समोर बोलूच शकत नाही. हो. हे मी सांगते तुला. काय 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 हो काय कॅमेरा समोर बोलू शकत नाही. हो. हा? हे का हिंमत नाही. बोलू शकत नसा नाही. शेरपटच नाही का शेरपट. शेरपटच शेपट का हे त्याला सांगता पण अरे, कॅमेरा बरोबर समोर आहे. बोलणार शेरपट नाही का. अरे कॅमेरा घेऊ शकत अरे नाही त्या ना. टायमाला स्वतंत्र शिकायला काम ता एक वाक्य दाखव म्हणून का रण सांगलं उडी घातली उडी मागायला घातली निघाला, ह्या ना. म्हण काय जा. तुझा आता ह्या लय असता ऐकलं त्या वाक्य बोलतच नाही. का माका तर आठवत नाही कारण माहिती आहे आज सकाळीच माका तेवढा काय खायला अरे काय आता वयाचा व्यक्त मग आणि फुलपत्री घेताना काय काय माहिती आहे असं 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 नाचलो. चला आपण चल. अरे तुका हिंमत नाही पण तुका माका हिंमत बरोबर समजलं. तू भिटलो कॉलला होय तू. निघतोय. हम्म. या कशा बाया ते जायच्या त्यांचा तर तसा झाला पण कंटाळा तू आला. मी अरे माझ्याकडे मोठमोठे लोक अरे येतात. गणपती हे का आता तू गणपती उत्साह गणपती आमच्या पूजा करायची हम्म. आणि खाली सगळे गावात पूजा कशी लागतात जा. एखाद्या तुका ते पैसे मिळतात हो तिकडचे खालच्या गणपती वो बिनकी आहे का पैशाचा प्रश्न नाही रे नाही. माणूस काय सगळा पूर्ण. माणूस काय माणूस लागणार मग ते म्हणा. पैशासाठी नाही जातो नाही माणूस किती जाऊ जरा. माणूस की नाही तू जे सांगतात ना अरे असा गेला तिकडे नाही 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 नाही. रिक्षाने गेले तिकडे तसं नाही. ह्याने खाले काय तर कुत्र्याने खाले काय कुत्र्यां घाले हे चांगलं वाटतं. बाकी तुझ्याकडे काय नाही काय नाही मी बरोबर नेहमी अरे त्या आजकालची मुलाखत घे अशोक कसा अशोक माहिती आहे थेट तुम्ही शेती तो करता, महापौर थेट जिल्हा. गेला. आणि तुम्ही काय तर आता काय करता कळत्या काढता. शेतीचे पण त्या काही विचारूला पण हा. त्याच्याकडे प्रश्नाचा उत्तर ठरलेला बरोबर तो बरोबर कधी आता. बोलतो. ते का तू एकदा का सुरू केलास ना पुराण करून चालू करून दिला हम्म. की तो बरोबर सगळं सांगणार सकाळी ये ना पुराणा तो रोजच ते सवय आहे रे. काय पितो? पाटलांक. हो. काय पिते म्हणजे किती पाटलांका वेळ- चाय रंडा, आपल्या जुन्या रंडा. दुधाची. ही लक्ष्मी ही लक्ष्मी तूच काय सांगतो लक्ष्मीचा हम्म. मग त्याला संत लक्ष्मीच मिळाली होती पण कसं माहिती आहे आम्ही लावू की ना हम्म. की बघ तर त्या बी सगळा काय द्या ना हे पण बाई पण देता हा नाही मग नाही, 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 आता नाही. तो बोलतोच हा? का मी हिला हिला चाय दे हो देतो देतो नाही नाही, नाही, आम्ही बनवायला सांगतो. हो नाही ना काय देतात ते देतात नाही खाऊन आम्ही नाही म्हणत ना आता जुनं राहिलं का आता सकाळी बसले त्यांना दिले पण हो. इथे नको तर नको देतात समोर बोलूच शकत नाही. हो हे मी सांगते तुला. काय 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 हो काय कॅमेरा समोर बोलू शकत नाही. हो. हा? हे का हिंमत नाही. बोलू शकत नसा नाही आता असं माहितीये ना काय मगाशी त्याला काय वेळ शब्द नाही. वापरलास मगाशी काय हा? मगाशी काय शब्द वापरला काय तो कसे काय शेळपाट काय शेरपटच नाही शेरपट, का हं. शेरपटच शेपट का हे त्याला सांगता पण अरे, कॅमेरा बरोबर समोर आहे. बोलणार शेरपट नाही का. अरे कॅमेरा घेऊ शकत अरे नाही त्या ना. टायमाला स्वतंत्र शिकायला काम ता एक वाक्य दाखव म्हणून का रण सांगलं उडी घातली उडी मागायला घातली निघाला, ह्या ना म्हण काय जा. तुझा आता ह्या लय असता ऐकलं त्या वाक्य बोलतच नाही. का माका तर आठवत नाही कारण माहिती आहे आज सकाळीच माका तेवढा काय खायला अरे काय आता वयाचा व्यक्त मग असा सकाळी मी काय ते नाश्ता पाणी केला ना ते झाला देवाची पूजा वगैरे केली की मग आमचा सुरू काय सुरू सुरू म्हणजे काय काय सांगायचा कोणा गावचा कोणा गावचा काय त्या सगळं होयचा? माहिती नाही. काही पण वर्षा मग काय म्हणतो काय ना मग मायला बिला का जावचा की ना किलो तांदूळ काय ना काय आणता काहीतरी तुम्ही नाही म्हणून सांगतला हो मग ना या खेपे काय काय ना जे? मी बडे ठेवून पळालो. नाही नाही माझा माणूस होतो ना हा. माणूस होतो रे आपण आपला काम केलं वाटेल लागलं बरोबर ना ठेवून हा ठोकन टोपीचे यावा म्हणून तुका ठोक म्हणतो नाही तो. नाही. आणि आईला इनू त्याच्यामुळे कसं माहिती आहे त्या खय गेलो निमित्तानं- इनू तो हो इनूक बोलवतो आणि त्याची कामं किती असतात इनूक काम आहे त्या दिवशी आम्ही ना कॅमेरा ऐकलो हा. साड्या फुलपत्र गेला साड्यावरती आणि वाटेन वर येलो वरती तिच्याकडे येलो मग तुका बोलायची हिंमतच नाही पण ते ना कॅमेरा शूटिंग केलं ना कारण परवान्यानं असं नाचून बिचून दाखवले डान्स करून आणि मग गेलो ऐकलो आमची चूल बघ नाही बघ तर बघ हा काय पद्धतशीर हा. केली आणि फुलपत्री घेताना काय केलं माहिती आहे असं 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 नाचलो चला आपण चल. आमच्या गावात की ना हे लाईटीचे पोल 69 सालात सर्वे झालो 1970 सालात लाईन ओढली गेली ही आता तुमच्या घरात जी लाईट आहे ही 71 सालात चालू आहे
3 घरांची. म्हणजे आपल्या बाबा, वाडीत पहिली वांगणकर आणि तिघांकडेच लाईट हां. होती. त्यानंतर मुकेशकरांकडे लाईट चालू आहे. आमच्या घरात आता एवढी लाईटिंग आहे, तर त्यावेळेचा सामान तर 100 रुपयाचा. ते सगळं सामान. हां, लाईटीचा. हम्म. आणि त्याच्यात तो आता हे ते मेन स्विच तो असं वर खाली करतो ना, सिग्नल पेटणार हो. आणि त्या टायमात तो 100 रुपयात तो कट्टर दिला तिने आमका. हां. आणि त्यावेळची आमची लाईट आहे. मग आता ही नवीन बोर्डा काही टाकलं. ही नंतर कसा खराब झाला काढून टाक, खराब झाला काढून टाक, असा करून ही बदलली. फिटिंग आमची अजून तीच आहे. आणि टी व्ही कधी येले मग आपल्या वाडीत? आपल्या वाडीत टी व्ही तसं मी तुका नक्की साल सांगू शकत नाही, पण 20 एक वर्ष चालू झाले टी व्ही झाल्यावर. 20 एक वर्ष. तेव्हा काय होते? काय तेव्हा कोणाकडे तरी असलो तरी रेडिओ, बाकी काय. ते लाईटीच्या नंतरच. हां, म्हणजे 1969 नंतरच अजून रेडिओ. पण कोणाकोणाकडे ते लाईटीवरचे रेडिओ होते, सेलवरचे होते. त्याच्यानंतर 2 in 1चा फॅडिला ते रेडिओ टेप रेकॉर्डिंग ते बऱ्याच जणांकडे होते. त्या माहिती होता त्या काळात मी होते. आणि त्याच्यानंतर हे आता टी व्ही. आता टी व्ही सर्रास सगळ्यांकडे नसत. तुझ्याकडे तो ह्या दुनियातला रेडिओ हा अजून झालं तो भंगारात टाकून. हम्म. ते रेडिओ असायचे 2 बँड 3 बँड 4 बँडचे ते रेडिओ असायचे. आणि रोज सकाळी आपलं कोणतरी बटन लावल्याने हम्म. चालू आहे. आता कोण नाही लावत? नाही, आता कोण नसतं चालायचं, रेडिओ नाही कोणाकडे. जे नानाकडे आहे, नाना लावतो. हां. आता सगळंच बदल झालो. त्या टायमात एक मातीची घराची होती, मातीच्या घरात, आणि वर छप्पर खेचा होता, कोलव्याचा होता. कोलवो म्हणजे गवताचा छप्पर. हां. सगळी घरा वाडीतली तशीच होती आपली गावात. वाडीतली सगळी पहिली तशीच होती. आमच्या काळात ती नळ्याची झाली. तरी पण हल्लीपर्यंत धनगर समाजाची सगळी घरात तशीच होती. हे आमच्या आता पद्धतशीर काटकोण्यात ते कोण असे दिसतात. धनगरांच्या घरात कोण असो ना, ती गोल भिंत. आणि हे आम्ही आता खिळे वगैरे मारता ना वाशांका, धनगराच्या घरात खायच्या खिळो नाही मारलेलो. मग कशी चिडी लावतात ते? हां, खिळ्यान एवढा भोक मारायचा, एवढा बोट जायचा एवढा. त्या भोकातून येली घालायची. अशी घरात अजून? हो, होती. येली, ती येल कशी हळद येल म्हणून असता. ती सुकली की ताट होता आणि ती लागत नाही, पुसत नाही. तर त्या येलीने ते वाशे बांधायचे. आत्ताही धनगरांची खिळे मारल्या याची घरं आली किंवा कौलारू घरं आली. आपली पण पहिली तशीच होती मग? हां, आपली तशी, पण आपल्या घरांका कसे खिळे वापरायचे. हां, ते खिळे नाही वापरायचे. आणि ह्या तर ओमानमध्ये ह्या ज्या वापरता ग्रीप वगैरे, ही त्या टायमात ग्रीप वगैरे किंवा कणकीची काठी नाही धनगरांकडे. मग आजणी आहेत ना, ती आणणीची शिरट तोडायची, ती चेपून ठेवायची. तो पालो घडलो की ती आणणीची शिरट घालायची आणि त्याच्यावरती गावताही शिलाय. आणि त्या घरात जी काय ऊब होती, थंडी किती लागे, आतमध्ये घरात गेलं की थंडी नाही. आत्ता लोकांकडे पैशाचा इन्कम वाढल्या कारण सगळेजण स्वेटर वापरतात, काय वापरतात. त्यावेळी परिस्थिती नाही होती, कपडोच मिळाला नाही. लोकांका उघडं झोपायची पाळी एखाद्या शर्ट घालून. पण घरात गेलंच की थंडी गेली. कोलव्या गू, पुन्हा हे मातीची भीती काही होऊ. आणि उन्हाळ्यात घर थंड, उन्हाळ्यात थंड. तो कवला इतकं तापत नाही ना. कोलवो म्हणतो ना, म्हणजे गवत, त्या कवला इतक्या का पत्रा इतक्या तापत नाही, स्लॅब इतक्या तापत नाही. मला डाकू वाटला. आणि तापला तरी वरतो वर, खाली तुका थंड. हां, असं विषय. तुझं अजून मातीचाच घर? अर्धा बहुतासून झाला, आतमधून मातीची भीती. रवतात मातीची भीती अजून एवढे वर्षानुवर्ष? मग आता आमच्या वर्षात जवळजवळ घरा का 1985 साला ते का 97 वर्ष झाली होती घरात. आम्ही रिपेअर केला ना, म्हणजे 97 जवळजवळ 100 वर्षात होती घर. मग त्या टायमात आम्ही रिपेअर केला. तर 85 तुझ्या घराचा जुनं ह्या घरा ह्या त्याच्या आधीचा घर, ह्या त्याच्या आधी आमचा घर तेव्हा रिपेअरिंग झाला. त्याच्यानंतर तुझ्या घरात आता 100च्या पुढे वर्ष गेली आहेत.
85 सालापासून पुढची किती आहे? 85 मध्ये 97 वर्ष झालेली. 97 वर्ष मग त्याच्या आधीचा या घर हा. त्याच्या आधीचा घर हा पण तर त्यावेळेचा वेगळा होता नाही भुतुरले भिंती तेच होत मातीच्या अजून. आयला ही आपली एवढी घरा 100 वर्ष बघून गेलेली. नारिंग्यात पहिला स्लॅबचा घर पाटील डॉक्टरांचाच झाला. हा माहित त्याच्यानंतर ती बाकीची आहेत. स्लॅबची नको बन हीच मस्त. चललं मग होय आता काय काम. आता देवपूजा.